आदरणीय एसपी साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना भी आवाहन करू इच्छितो की जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने ह्या अशा अत्याचाराच्या घटना घडतायत ह्या खूप निंदनीय आहेत. कायद्याचा कुठेतरी जाप बसलाच पाहिजे. जोपर्यंत कायद्याचा कायद्याच्या कचाट्यामध्ये अशा आरोपींना आपण आणणार नाहीत तोपर्यंत असे वेगवेगळे गुन्हे करण्यासाठी असे सराईत गुन्हेगार हे पुढे पाऊल टाकतील आणि याच्यापुढे सुद्धा वाईट घटना आपल्या सर्वांच्या निदर्शनामध्ये येणार आहे. तर माझी शासनाला विनंती राहणार आहे की पीडितीला 50 लाखाचं संरक्षण मिळण्यात यावं आणि त्यांच्या कुटुंबामधून कर्त्या व्यक्तीला शासनाच्या सरकारी याच्यामध्ये त्यांना समाविष्ट करण्यात यावं अशी मी आपणास कळकळीची विनंती करतो. आणि लवकर सव्वीसच्या नाव काय असेल वंदना सदानंद उन्हाळे पंचायत समिती सभापती भुसावळ. 26 जानेवारी रोजी जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील सांगवी या गावातील अल्पवयीन मुलीवर जे बलात्कार झालेला आहे सामूहिक मुलांनी केलेला आहे तर याबद्दल आम्ही आज निवेदन देणार आहेत. त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे याकरता आम्ही आज शासनाला निवेदन देत आहोत. आम्ही सर्व कोळी बांधव या ठिकाणी आज जमा झालेलो आहोत आणि त्या मुलीच्या घरच्या कुटुंबिक लोकांनाही परिवारालाही आज सपोर्ट हवा आहे आणि त्यांना मदत सरकारने केली पाहिजे. तिला 50 लाखाचे त्यास निधी सरकारने दिला पाहिजे तिच्या घरच्यांना आणि तिला न्याय मिळाला पाहिजे. त्या मुलीला संरक्षणही आज महिलांनाही संरक्षण मिळालं पाहिजे आणि त्या नराधमांना फाशीची शिक्षा द्यायलाच हवी कारण की त्यांना शिक्षा दिल्यानेच बाकी पुढीलही कृत्य असे घडणार नाही हेही सरकारने लक्ष ठेवायला हवं पाहिजे. आपलं नाव सरिता जीवन ताडे महिला जिल्हा अध्यक्ष एकलव्यासेनेचे. पीडितीला न्याय मिळालाच पाहिजे आणि त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि जी शासनाची मदत आहे ती त्यांना मिळालीच पाहिजे. त्याच्या कुटुंबाला संरक्षण मिळालंच पाहिजे.